उत्तर प्रदेशमधल्या शेतकऱ्यांप्रमाणे आपलंही कर्ज सरकार माफ करेल अशावर मराठवाड्यातले शेतकरी बसले आहेत. या अशामुळे मागच्या वर्षात घेतलेल्या कर्जाची परतफेड आणि नवीन कर्ज प्रकरण होत नाही, त्यामुळे जिल्हा सहकारी बँका, ग्रामीण बँका आणि राष्ट्रीयकृत बँकांच्या ग्रामीण भागातल्या शाखा अडचणीत आहेत. सध्या औरंगाबाद जिल्ह्यातील जिल्हा सहकारी बँकेत बोटावर मोजण्यात का शेतकऱ्यांनी जुन्या वर्षातल्या कर्जाचा निपटारा करून नवीन कर्ज घेतले. मात्र जवळपास 376 कोटी रुपये कर्ज घेतलेले 1,54,487 शेतकरी बँकेकडे फिरकतही नाही आहेत. पूर्ण व्यवस्थेमध्ये कर्जाची परतफेड केली की त्याला कर्जमाफीचा फायदा होत नाही असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे, आणि त्यामुळं बँकांच्या पैशाची जी काही वसुली शक्य होती तीही वसुली यावेळी होताना दिसत नाही आहे. सरकार एकीकडं शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळत आहे, तसं मला वाटतं बँकिंग व्यवस्थेशी पण खेळत आहे, आणि याचे दूरगामी परिणाम वसुलीच्या बाबतीमध्ये जे एक अनिष्ट वातावरण निर्माण होत आहे त्यामुळं बँकिंग व्यवस्थेवर पडणार आहे. अद्यापही अशा कुठल्या सूचना आमच्याकडे याचं काही आल्या नाहीत, याचं काही कारण आहे आणि आल्या तर त्या सगळ्यांना तुम्हाला कळतीलच, परंतु एकंदरीत विचारणा मात्र त्यांची होत आहे आणि त्याचा परिणाम म्हणून म्हणा किंवा त्याची संभ्रमावस्था म्हणून म्हणा, ह्या सगळ्याचा परिणाम बँकेच्या कर्ज वसुलीवर निश्चित झालेला आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.